नमस्कार उपराजनाके. आजची आमगेल सुपर स्पेशल रेसिपी शेवई. शेवई रेसिपी आम्ही हाजे पुढे घालला, मात्र ये स्पेशल शेवई फोणस घाल न्हू फोणसां शेवई. इंटरेस्टिंग असं नवा. फुल रेसिपी पळोवच्याक एंड ते पळयांची, इश्ट दिल्यारी लाईक करांची. PHONSA शेवई करतात. ताची खातीर तांदूळ दोन घंटे तिंबयता. आता 2 ग्लास तांदूळ तिंबत घाला. इचो PHONSA घालता. सोय हें वाटून शेवई पीठ वाटयता. आता कंचे तांदूळ यूज करू का? हांव पीठ तांदूळ घालत जेवणाचे पीठ वाटून कायली घाला. मीठ घालता. अಕ್ಕ फोणस घालल्यान लागी आणि कसले जाव का म्हणून ना नवा शेवई उठू ना ऐकून बोलत पण अशी खाव येत. आळ जाल्या आता मुंडी कोण शिजत घालता. कसं पोट भरता.
आणि एक 15 मिनिट शिजायते वाचा दामकून दवरता. शिजला. पिळता ನನಗೆ ಲ್ಯಾಕ್ ಫೋನ್ಸಾ ಫಾರ್ಮೋಲ್ ಎತ್ತಸ್ನವ फॉन्सा शेवई रेडी झाला. ऐकतानाची टेम्पटिंग दिसतस ना मॅ. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगायची. व्हिडिओ इष्ट झाल्याने लाईक करायची, कमेंट करायची आणि सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.